रेशमी होय मागे नंतर बोलत तरी चालत सुडो योच म्हणयात मम्मी नाक दुखता म्हणून नाकातला काय येसल घातली काय नाकातून काय म्हणूनच वेळ गेलो नाकात येसल घालूची होती तेव्हा येसल घातलंस नाका हाय करी बस आपली बस होय भाई होय भाई कानातला आता बदला आता 2 दिवस साडीवरच राहू आता काय कायमच साडीवर राहायचा नाही ना बघा फोटो हसतच आहे काय ते आमका गाणी सुद्धा येत नाही तर म्हटलं असतं पिंक्या येऊ बाया होता गाणी म्हटलं नसते पिंक्या इका पण येतो हा ही काय इली गाणी म्हणणारी गे काकी ये चल गाणी म्हण ये हे गाणं म्हणून गे ये मग तुमका येता म्हणून सांगताव ना तू एवढी बसलास ना गे मामी मोठी गे बाय माझ्या मावशी माका गाणं याक सुद्धा येत नाही म्हणता पिंकेचं काहीतरी व्हायचं ऐकून म्हणता ऍक्शन ते डोक्या व्यवस्थित खाली वाग काय बोलता मला येत नाही हडकार चढत नाही जीव जास्त चांदीचे होत एक तरी ठेवा जात नाही ना ती पाठी ठेवते होतं हे 160 रुपये ना 6 100चे 4 आहे ना 100चे 4 तर असं वही आणि पेन घेऊन येऊ सांगतो
मी काय ते मध्ये एकदम बाजूला कळलं मीच चढवलेली बांगडी आहे खाली गेल्या उठ मामीने सगळा टाक काय गो ओळखतं कंडक्टर बरोबर आहे हे चालते आहे का आणि तो मस्त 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 वाटतं मजाच बरोबर आहे. एकाच विचारानंतर मग काय मग बांगडे भरले हो मस्त वाटतं तिकच्या कमी आहेत 20 रुपये 10 रुपये हो, ते मस्त दिसतं त्याचं नाव लिहू कोणी विचारलं ना पुष्पा हो येताली उपा उपा बस एक पाकिट मध्ये एक पाकिट नाव कसं आहे त्याचा दीपिका दीपिका आता तू माका लावलंस तर लक्षात ठेव कसं लावायचं असा वर काय वर लक्षात ठेव हा वरती घ्यायचा खाली असा नाही वाढायचा आयुष्य वाढवायचा तुका काय माहिती नाही बरोबर आहे नवीन लग्न असल्यामुळे तुका काय समजणार नाही पण एक लक्षात ठेवायचा कुवारी मुली 6वी 7वीत गेली का तिना घालून तुळशीची पूजा खरी करूची असं सकाळी तुला पाणी घालून सुरुवात करायचं तुझ्या सारख्या सकाळी आंघोळ करायची तुळशीत पहिला पाणी इकडे ह्याच्यातले 5 वेळा झालं पाहिजे असे असे हे थोडे थोडे घ्यायचे 5 वेळा करायचे ते जरा जरा झालं 2-3 वेळा झालं तसेच असतं मी कालच आणले 2 किलो गावठी मस्त गावठी छान 2 मिरची टाकलं ना तू डाळीत तर डाळ लोक चाटून खातात अशी अशी डाळ वाटत बाय बाय करा सगळ्यांनी सगळ्यांनी परत सर परत सगळ्यांनी श्रद्धा बाहेर बोल थोडी थोडी श्रद्धा थोडी बाहेर आजी कर येऊ बाय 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 बाय